नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजच्या डिसेंबरच्या चालू घडामोडीमध्ये आपण एक विशेष गोष्टी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आमची ही सिरीजच चालू आहे, त्यातल्या त्यात PDF डाउनलोड करण्यासाठी व आमचा चॅनल डाउनलोड करण्यासाठी @currentaffairs_update भेट द्यायला विसरू नका. तसेच येणाऱ्या पशुसंवर्धन एक्झामसाठी या चॅनलला शेवटपर्यंत लाईक तर कराच करा, पण चॅनल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून आपले पशुसंवर्धनची पोस्ट नक्की निघेल. मित्रांनो, तर पाहूया आजच्या घडामोडी. तर मित्रांनो, पहिली घडामोड आहे रिलायन्स इंडस्ट्रीजचे जे प्रमुख आहेत मुकेश अंबानी, हे रिअल टाईम अब्जादेशांच्या फोर्सच्या यादीत आहेत. मित्रांनो, मी का क्वेश्चन घेतला तुम्हाला कळलंच असेल, कारण महापरिषदेच्या तलाठीच्या परिषदेत 3 वेळेस हा क्वेश्चन आलेला आहे. मित्रांनो, किती वेळेस? 3 वेळेस. त्यामुळे पशुसंवर्धन येणाऱ्या परिषदेसाठी हा विशेष क्वेश्चन घेतलेला आहे. यादीमध्ये जागतिक स्तरावर 90 श्रीमंत व्यक्ती आहेत, ते नाव कोण आहे? येस, मुकेश अंबानी, रिलायन्स जिओ. यांची संपत्ती एकूण किती आहे मित्रांनो? $60 अब्ज. बघा, विचार करा मित्रांनो, $60 अब्ज. रिलायन्स इंडस्ट्रीजच्या या प्रमुख कंपनीच्या शेअर किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे अंबानी यांनी जगातील पहिल्या 10 श्रीमंत व्यक्तींच्या रोजच्या यादीत स्थान मिळवले. तसेच 10 लाख कोटींच्या बाजार मूल्यांकनाला धक्का देणारी ती पहिली भारतीय कंपनी ठरली आहे, हे विशेष आहे मित्रांनो. त्यामुळे हे लक्षात ठेवा, भारतातील रिलायन्स कंपनी जागतिक स्तरावर मुकेश अंबानी 90 श्रीमंत. ओके, नेक्स्ट मित्रांनो, आपल्याला मूवीची आवडच आहे, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे यंग आइन्स्टाईन आणि डार्क सिटी जर मूवी हॉलिवूडची तुम्ही पाहिली असेल, आणि महापोर्टल परीक्षेला हा कलावंत कुठल्या क्षेत्राशी निगडीत होता, ही व्यक्ती कुठल्या निगडीत होती, हे प्रश्न खूप विचारतात. त्यामुळे आम्ही स्पेशल यंग आइन्स्टाईन आणि डार्क सिटीचे ॲक्टर, प्रसिद्ध ऑस्ट्रेलियन ॲक्टर संगीत आणि मार्टिन आर्मीगर, नाव काय मित्रांनो? मार्टिन आर्मेगर यांचे वयाच्या 70व्या वर्षी फ्रान्समध्ये निधन झाले. लक्षात घ्या मित्रांनो, फ्रान्समध्ये निधन. तसेच मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. दिसत असलं मित्रांनो, मी ट्विटरचंच ANI एक स्क्रीनशॉट टाकलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल इथं. येस, सोमा बर्मन, देशातील 7व्या महिला CAG. आता तुम्हाला माहिती आहे CAG म्हणजे काय मित्रांनो? येस, भारताच्या नव्या नियंत्रण व महालेखा परीक्षक म्हणून सोमा राय बॅनर किंवा बर्मन यांनी पदभार स्वीकारला आहे. मित्रांनो, हे व्यक्तिविशेष महापोर्टलला सतत विचारतात, सोमा राय बर्मन या भारताच्या काय आहेत? तर भारताच्या नव्या नियंत्रण व महालेखा परीक्षक म्हणून सध्या ते कामगार सांभाळत आहेत, आणि 1986 बॅचच्या त्या 7व्या महिला CAG असतील. ओके, त्यांना आर्थिक विभागा सचिव म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. विचार करा मित्रांनो, महिला म्हणून 1986 त्या 7व्या महिला आहेत. सोमा बर्मन देशातील 7व्या महिला, लक्षात घ्या, नियंत्रण व महालेखा परीक्षक. नेक्स्ट बघूया मित्रांनो, टेबल टेनिस मध्ये चीनच्या फेन जेन डोंगेन विश्वचषकात तिसऱ्यांदा किताब जिंकला. मित्रांनो, हे एक स्वतःमध्येच टेबल टेनिसमध्ये चीनची ख्याती आहे, आणि हे खेळासंदर्भात सुद्धा प्रश्न विचारले जातात, कुठल्या देशाने तिसऱ्यांदा किताब जिंकला टेबल टेनिसमध्ये, विश्वचषकमध्ये टेनिसच्या? तर त्याचं नाव आहे चीन, आणि त्याचं नाव कोण आहे सध्या कारकीर्द गाजवणारा आणि चीनला हे विजेतेपद खिसवून आणणारा? फेन जेन डोंगेन. नाव थोडंसं ट्विस्ट असलं तरी मित्रांनो लक्षात ठेवायला अगदी सोपे आहे, FG म्हणायचं, फिन जेन डोंगेन. चला नेक्स्ट. आणि कशा प्रकारे प्रभाव केला हे जर तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं असं वाटत असेल मित्रांनो, तर चीनच्या फेन डोंगेनने टेबल टेनिस विश्वचषकात फायनलमध्ये जपानच्या तोमोकाझू हरिमोतोला म्हणजे 9-11, 11-4, 11-8, 11-2, 11-7 हरवत तिसऱ्यांदा पुरुष एकेरी किताब जिंकला. जेनडोंग किताब वाचवणारा तिसरा खेळाडू आहे मित्रांनो, लक्षात घ्या, तिसरा खेळाडू चायना. फक्त एवढंच लक्ष द्या, बाकी काही विशेष नाही याच्यात. आता हे अतिशय महत्त्वाचे मराठी आपल्याला अभिमान वाटेल मित्रांनो, असंच आहे एक इफ्फीचा सुवर्ण मयूर पुरस्कार पार्टिकल्स चित्रपटाला. मित्रांनो लक्षात घ्या, हे पार्टिकल चित्रपट काय होता? उषा जाधव सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरली आहे मित्रांनो. सुवर्ण महोत्सव इफ्फीचा सुवर्ण पुरस्कार, सुवर्ण मयूर पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? पार्टिकल चित्रपटाला भेटलेला आहे, आणि त्यात मराठी ही ॲक्टर आहे मित्रांनो, उषा जाधव. लक्षात घ्या, उषा जाधव हिला काय मिळालं आहे? उत्कृष्ट नायिकेचा किंवा अभिनेतेचा पुरस्कार मिळाला. 50व्या आंतरराष्ट्रीय महोत्सव चित्रपट महोत्सवाचा गुरुवारी डोना पावल येथे डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी स्टेडियमवर समारोप झाला. यावेळी ब्लेस हॅरिसन दिग्दर्शित आणि हॅस्टेल फियालॉन निर्मित
पार्टिकल्स या चित्रपटाने इफ्फी महोत्सवाचा प्रतिष्ठेचा सुवर्णमय पुरस्कार पटकावला. मित्रांनो लक्षात घ्या, सुवर्णमय पुरस्कार हा पुरस्कार चित्रपटाशी निगडित आहे. आणि याचं काय असतं पुरस्कार स्वरूप? एकंदर सन्मान चिन्ह, लक्षात घ्या मी डॉट करतो मित्रांनो, येस, सन्मान चिन्ह आणि प्रशस्ती पत्रक असे या पुरस्कारचे स्वरूप असून निर्माता आणि दिग्दर्शक अशा दोघांचा या पुरस्काराला समान वाटा आहे. कळलं मित्रांनो? चला नेक्स्ट. नेक्स्टमध्ये अतिशय महत्त्वाचं मित्रांनो की आपण जो अभ्यास करणार आहोत मित्रांनो, त्या अभ्यास कुठल्या बेसिसवर असायला हवा? म्हणजे पशुसंवर्धनचं पोस्ट निघायची असेल किंवा महापरीक्षेची, आता पुढचं टाइम टेबल येणारच आहे मित्रांनो, तर निघायचं असेल तर महापरीक्षा ऑनलाईन पोर्टलवर प्रश्नांचा होणारा पुनरावृत्ती टाळण्यासाठी व आपले क्वेश्चन जास्तीत जास्त येण्यासाठी स्पेशल महापोर्टल सिरीज आम्ही लॉन्च केली आहे भारती प्रकाशनची. सिद्धेश्वर हाडबे सिरीजसुद्धा असं त्याला म्हणू शकतो आपण. त्या पुस्तकात तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं दाखवलेलं आम्ही टोटल पुस्तक दाखवलेलं तुम्हाला पाहू शकताय तुम्ही. मी आता झूम करून पण दाखवतो तुम्हाला, बघा स्पेशल महापोर्टल सिरीज आणि स्पेशल पोलीस भरती स्पेशलसुद्धा आम्ही लॉन्च केलेली आहे. तसेच याची लिंक पण आम्ही खालच्या लिंकला दिली आहे. पोलीस भरती स्पेशल सिद्धेश्वर हाडवेज जम्बो सिरीजची बेस्ट सेलर पुस्तके 3600 म्हणजे आणि 2600 असे कंबाईन झालेल्या प्रश्नपत्रिका, आत्तापर्यंत महापरीक्षा झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका विथ सोल्युशन एकमेव महाराष्ट्रातील पुस्तक आहे मित्रांनो. ते निश्चितपणे आपल्या सरकारी नोकरी लागायची असेल तर घेणे क्रमप्राप्त आहे आणि ते घ्या. जर कोणाला काही आशंका असते, समाधान असते, ते आमच्या अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर लिंक पण दिलेली आहे मित्रांनो, ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पण पाहू शकता. तसे संपर्क करू शकता, भारतीय प्रकाशनचा नंबर पुढे दिलेला आहे. ओके, तोपर्यंत टेक केअर आणि अभ्यासासाठी भरपूर शुभेच्छा.